नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकणच्या मुंबई गोवा हायवे स्पेशल एपिसोडमध्ये मी आशिष नाटळकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मागच्या 3 भागांमध्ये आपण बघितले मुंबई ते महाडपर्यंतची रस्त्याची कंडिशन. तर आता आपण जस्ट महाड सिटी क्रॉस केली आहे. इथून हा जो डावीकडे रस्ता जातोय हा महाड MIDC मध्ये जातोय आणि इथून आता आपला पुढचा टप्पा आहे महाड ते खेड. तर इकडे हे काम चालू आहे त्यामुळे डायव्हर्जन्स वगैरे आहेत, त्याच्यानंतर सर्व बॅरिगेट्स वगैरे लावलेले आहेत त्यामुळे आणि एकाच लेनवरून वाहतूक चालू असल्यामुळे इकडे थोडीफार गर्दी होते. तर मित्रांनो, आपण ह्या भागामध्ये महाड ते खेड या संपूर्ण रस्त्यांची परिस्थिती पाहणार आहोत. पुढे लेफ्टला थांब. हा काय सर हवन गेला वाटतंय सगळा. सगळ्यात झाला बुसकटच झाला सगळी. हैसर पण पूर इलेलो वाटतं ना. हे पण सगळ्यात हवा गेला. अरे बापरे, आता काय झालं आता. हैसर पाणी आहे बो याच्या गाळ दुकान गेलो. किती वेळांबरोबर असतो इलो कंटाळलेला अक्षरशः. येताना काय मुंबई गोवा येताना मुंबई गोवा सेम या परवडत नाही. काय? गेलो परवडत आणि ॲव्हरेज मध्ये मार्क आहे. हो मरता कशा रायडर. हो होतं काय ते प्लास्टिक काय सगळा. प्लास्टिक आता पुराच. हा म्हटलं रंगबिरंगी काय तळी जस्ट आपण आता सावित्रीचा पूल क्रॉस केला आहे. सावित्री नदीवरचा पूल, ज्या ठिकाणी नवा पूल बांधलेला, जुना पूल कोसळलेला. तर आता आपण चाललो आहे महाड ते खेड. तर या टप्प्यांमध्ये आपल्याला गावं लागणार आहेत ती पोलादपूर, हा एक महत्त्वाचा स्पॉट आहे मुंबई गोवा हायवेवरचा. त्याच्यानंतर आपला घाट कशिडी घाट. तर कशिडी घाटामध्ये काय परिस्थिती आहे त्याच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो देखील याच्यानंतरच्या भागामध्ये आम्ही प्रसारित करू. तर इकडे मोस्टली काम चालू आहे. हे अंडरपासचं वगैरे काम झालं आहे, पण याच्या साईड्सचे जे भराईचं वगैरे काम असतं फिलिंगचं, तर ते सर्व चालू आहे. चालू आहे म्हणण्यापेक्षा बंदच आहे, अजून त्याच्यात प्रगती अशी काहीच नाही आहे. तर या टप्प्यामध्ये आपण पोलादपूरमध्ये काय काम चालू आहे, त्याच्यानंतर घाटामध्ये काय परिस्थिती आहे, तर ते आपण बघूया. पण घाटाचा व्हिडिओ आपण वेगळा बनवला आहे. त्याच्यामध्ये आपण तुम्हाला टनेल्सचं काम कुठपर्यंत आलं आहे, त्याच्यानंतर घाटाची काय परिस्थिती आहे याची आपण कंडिशन तुम्हाला दाखवणार आहोत. तर सध्या परिस्थिती बघता इथून तरी काम चांगलं आहे, म्हणजे हा सर्व्हिस रोड तरी चांगला आहे. आणि आता पुढे बघूया कशा प्रकारे परिस्थिती आहे ती. इकडे दोन्ही लेनचं काम झालेलं आहे, परंतु त्याच्या साईड्सचं वगैरे काम पूर्ण बाकी आहे अजून. आणि पुढे पावसाचे चिन्ह दिसत आहेत आणि आम्ही आता ज्या ठिकाणाहून चाललो तिथे ऊन आहे, त्यामुळे काचीवर जरा स्पॉट येतो आहे, शूटिंग नीट होत नाही आहे. आणि त्यात रोडवर जे म्हणजे पूर्ण अशी रोडला लेवल नाही आहे, त्यामुळे कॅमेरा सतत व्हायब्रेट होतो आहे, चांगले फुटेज घेता येत नाही आहेत, भरपूर त्रास होतो आहे हा. आणि इकडे पुढे आहे टोल नाका. तरीच म्हटलं की इथे रस्ता का बनवलेला आहे, कारण इथे आहे टोल नाका. टोल नाक्याचं मोस्टली काम झालेलं आहे, म्हणजे शेड वगैरे मारून झाली आहे, याच्या सर्व फिटिंग्सचं वगैरे काम चालू आहे. ही कामं मात्र ते पटापट करतात एकदम स्पीडमध्ये. आमच्या सिंधुदुर्गामध्ये देखील अशी सेम परिस्थिती आहे. टोल नाक्याचं काम एकदम पूर्ण ओके, म्हणजे फक्त परमिशन येऊन देत की डायरेक्ट ते चालू करणार अशी परिस्थिती आहे. सेम राजापूरचा टोल नाका. महाडमध्ये अजून शेड चालू आहे, त्याच्यानंतर मग
सर्व फिटिंग्स वगैरे बसतील. इकडे देखील बघू शकता, इकडे हा जो एक ब्रिज आहे तर त्या ब्रिजचं देखील साधारण 60 ते 70% काम झालं आहे. म्हणजे त्याच्यावर लेनचं काम, अरे बापरे, 60 ते 70% म्हणताच येणार नाही, कारण दुसऱ्या बाजूने पूर्ण भराई चालूच आहे. अरे बापरे, हा रोडचं काम कधी पूर्ण होणार आहे देवाक माहिती. पण इथे सर्व्हिस रोड चांगला असल्यामुळे जरा ड्रायव्हिंग करायला बरं वाटतंय. पण मागे तर परिस्थिती अतिशय बेकार होती. आता पुढे काय परिस्थिती आहे हे सांगू शकत नाही आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. भरपूर वेळाने असा रोड आला आहे चांगला, त्यामुळे मजा येते ड्रायव्हिंग करायला. असाच जर रोड झाला तर 6 ते 7 तासामध्ये आपण गावाला पोहोचू. अरे पारला. आता गोरेगाव गेला पारला येला पांढऱ्या पोरीवरून काय नाही वेळा. हो. गोरेगाव गेला म्हणजे जोगेश्वरी मध्ये काय आपण काय डायरेक्ट विमानात गेलो काय? Direct उलटा आला गोरेगाव. ड्रायव्हर झोपलो आमचो मध्ये योगेश्वरी गेला कळलं ना, जोगेश्वरी अंतरी गोरेगावरून डायरेक्ट पारला. तेव्हा सोडून डांबरी बनवत तरी बरं आवडलं. हो, डांबरी फास्ट पण होता ना. फास्ट होता. लाईफ किती नाही पण चांगलं केलं नाही तर टिकता. करत नाही. जर आपण पूर्ण मुंबई गोवा हायवेचा आढावा घेतला ना, तर सिंधुदुर्गमध्ये तर मोस्टली 95% काम कंप्लीट झालेलं आहे आणि त्याच्या 4ही लेन चालू आहेत. पण पनवेलपासून आता महाडपर्यंत आम्ही आलो तर तिथे कोणत्याही प्रकारचं काम चालू असलेलं आढळलं नाही आम्हाला. पण आता जसं जसं महाड सोडून पुढे चाललो आहे तसं काम चालू असल्यासारखं वाटतं आहे. म्हणजे इकडे देखील ह्या दोन्ही लेनचं काम झालेलं आहे. लास्ट टाईम आम्ही आलेलो तर त्यावेळी ह्या लेनचं काम चालू होतं, त्यामुळे देखील डायव्हर्जनला भरपूर कंटाळा आलेला आणि आता मोस्टली त्यांनी काम पूर्ण केलं आहे. आपण आता आहोत पोलादपूरच्या मागे. तर इकडे समोर बघा, ही आहे कॉन्क्रीट पेविंगची मशीन. म्हणजे इकडे फर्स्ट टाईम आम्ही बघितली आहे, ही फक्त आम्ही सिंधुदुर्गमध्ये बघितलेली. आणि इकडे बाजूच्या लेनचं देखील काम चालू आहे. इकडे येऊन जरा बरं वाटलं की काहीतरी मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे. आणि आता मी कॅमेरा इकडे ग्लासला फिक्स केल्यामुळे, नाही तर तुम्हाला बाजूला परिस्थिती दाखवली असती की ही जी बाजूची घरं आहेत या घरांची अर्धी बाजू पूर्ण कट केलेली आहे. बेकार वाटतं बघून, पूर्ण जागा रोडसाठी घेतलेली आहे. असं काहीतरी वाटतं चालू असं का? रोड कटिंग मध्ये होय तेवढं कापल्यानं घर पण आहे राईट साईड या ना. कणकवली पण असंच झालं सगळं. हा. कशी बांधलेली होती का कसं तोडले मागच्या रस्त्यावर येईल. वरती देत असते काय वरती एक पैसा वाढवत असते. वरती काय वाढवते ते मधले वाढवत बाजू घेऊन जस्ट आपण आता पोचलो आहे पोलादपूरमध्ये. आणि पोलादपूरमध्ये म्हणजे असं ओळखायला पण होत नाही, मला देखील कळलं नाही की आपण पोलादपूरला आलो आहे म्हणून. कारण इकडे रोडच्या वाइंडिंगच्या कामामुळे भरपूर असे बदल झाले आहेत. म्हणजे मधल्या भागात आता काम चालू आहे, JCB वगैरे आहे, बाकी त्या कार पार्किंग वगैरे ती गोष्ट वेगळी आहे. पोलादपूर पोलादपूरीला वाटत नाही ना. रोड वाइंडिंग मध्ये कळतच नाही. हा केवढं वाढवलेली नाही एवढं काय उद्या. आणि ह्याच्यात तो दिवाड हे काय तो फाटो पण काय कळत नाही ना की काय तो एका महाबळेश्वरला जातो. पोलादपूरला एक रस्ता आहे की महाबळेश्वरला तुम्ही जाऊ शकता आणि इथून
कनेक्टिव्हिटी आपल्या पुणे बेंगलोर हायवेला मिळते. तर त्याच्यामुळे इथून देखील गाड्या बहुतेक जातात. तर त्यासाठी म्हणून मला वाटतं हे सर्व्हिस रोड दोन्ही बाजूने आहेत दिलेले. आणि मध्ये राईट साईडला बघा की असा खोदलं आहे त्यांनी आणि त्याच्यामधून आपला मेन हायवे जातो आहे. आणि इकडे वरती कुठेतरी ब्रिज ठेवला असेल, त्या ब्रिजवरून कदाचित आपण महाबळेश्वर, पाचगणी वगैरे आपण जाऊ शकतो. इकडे साईडचा जो डोंगराचा भाग आहे त्या ठिकाणी कॉन्क्रीटच्या भिंती वगैरे वॉल चालू आहे, रिटेनिंग वॉल वगैरे. आणि इकडे मध्ये पूर्ण आपला मधून हायवे जातो आहे. आणि आता आपण चाललो आहे सर्व्हिस रोडने. इकडे बाजूला आहे पोलादपूरचं बस स्टँड, एकदम असं फेमस बस स्टँड आहे. या ठिकाणी वडापाव वगैरे एक नंबर मिळतात. बहुतेक वेळा सांगितलं काकाने वगैरे की ते ज्यावेळी यायचे इथे तर त्यावेळी इथे थांबायचे. आणि आम्ही 1-2 वेळा या रोडने देखील प्रवास केला. महाबळेश्वरला गेलेलो, साताऱ्याला गेलेलो. तर त्यावेळी रत्नागिरीला आम्हाला यायचं होतं, तर आम्ही इकडून घाटातूनच आलेलो महाबळेश्वरच्या. आणि मग इथे पोलादपूरला कनेक्ट होऊन मग मुंबई गोवा हायवेने रत्नागिरीला गेलेलो. सध्या इथे काम चालू असल्यामुळे आणि एकाच सर्व्हिस रोडने वाहतूक चालू असल्यामुळे जरा थोडीशी धीम्या गतीने वाहतूक चालू आहे. म्हणजे बस वगैरे अशा आल्या ना की जरा ट्रॅफिक वगैरे जाम होतं. पण इकडे काम चालू आहे ती महत्त्वाची एक गोष्ट आहे. तर हा बघा इथे देखील खाली कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे आणि त्याच्यावर आता गनी बॅग्स वगैरे ठेवल्या आहेत. क्युरिंगचं काम चालू आहे. आणि बाकी जर तुम्ही पुढे बघितलं तर इथून पुढे काही परिस्थिती वेगळी नाही आहे तशीच आहे. पण जरा थोडं बरं वाटलं की कुठेतरी काम चालू आहे. नाहीतर मुंबईवरून आलेलो, पूर्ण मुंबई गोवा हायवेला कुठेच काम चालू नव्हतं. तर आता आपण भेटूया पुढे कशिडी घाटामध्ये. मंडळी, आता पोलादपूर सोडल्यानंतर आपण आता आलो आहे घाटामध्ये. घाट इथून चालू होतो आहे. तर ह्या घाटाचं देखील म्हणजे अर्ध अधिक काम आहे. तर तिथे वाइंडिंग वगैरे चालू आहे. इकडे आता पाईप्स वगैरे टाकलेले आहेत. तर मागे देखील एक्सकॅव्हेशन वगैरे चालू होतं काही ठिकाणी. आता पुढे बघूया रस्ता कसा आहे तो. लास्ट टाईम आम्ही घाटामध्ये आलेलो तर त्यावेळी रस्ता पूर्ण ओके होता. फक्त ज्यावेळी आम्ही मुंबई साईडला घाट उतरत होतो तर त्यावेळी तिकडे थोडासा घाट खराब होता. आणि आता जस्ट पाऊस येऊन गेला आहे त्यामुळे रस्ता पूर्ण ओला आहे. आणि मग अशी काचीवर देखील भरपूर पाणी होतं, त्यामुळे मधला भाग शूट केला नाही आपण. पण आता इथून पुढे आपण घाटाचं वगैरे शूटिंग करणार आहोत. पण घाटाचा व्हिडिओ वेगळा का करणार आहोत, कारण त्याच्यामध्ये कशिडी घाटाचे अपडेट्स वगैरे आहेत दिलेले, कशिडी बोगद्याचे. आणि जी घाटाची परिस्थिती आहे ती देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर इथेपर्यंत हा जुनाच रस्ता होता, वाइंडिंगचं काम चालू होतं. पण इकडे दोन्ही लेनला कॉन्क्रीटच्या लेनचं काम झालेलं आहे. मधले जे डिवायडर वगैरे आहेत त्यांचं देखील काम चालू झालेलं आहे मोस्टली. आणि साईडचे जे गटर्स आणि साईडचे रिटेनिंग वॉल्स आहेत त्याचं सध्या इथे काम चालू आहे. कशिडी बोगद्याबद्दल जर तुम्ही म्हणायला गेलात तर काही लोकांचा असा समज होता की डायरेक्ट घाट चालू होतो तिथून आपल्याला बोगदा वगैरे मिळेल किंवा तिकडून आपल्याला कनेक्टिव्हिटी मिळेल. पण तसं अजिबात नाही आहे. आपल्याला हा जो चोलाईचा वगैरे घाट आहे, छोटा घाट आहे, इथून घाट आपला चालू होतो कशिडी, तर तो देखील करणार आहेत. पण मेन जो बोगदा आहे तो एका डोंगराच्या मधून चालला आहे. तर त्यामुळे कशिडी घाटामध्ये तेवढा फरक कसा पडणार नाही, कारण जो मेन घाट चढायचा आणि उतरायचा होता तो फक्त कट होणार आहे. बाकी हा जैसे ते वाइंडिंग करून याच्या कॉन्क्रीटच्या लेनचं काम होणार आहे. तर इकडे साईडला कॉन्क्रीटच्या वॉलचं म्हणजे रिटेनिंग वॉलचं वगैरे काम चालू आहे, कारण हा रस्ता रुंदीकरण होतो आणि घाटामध्ये भरपूर प्रॉब्लेम होतो रोड वाइंडिंगच्या वेळी. कारण अशा समोर मोठ्या दरडी वगैरे असतात, त्यांचं कटिंग वगैरे करणे, त्याला रिटेनिंग वॉल बांधणे, त्याच्यानंतर टर्न्स वगैरे असतात, त्यामुळे देखील उशीर लागतो. तर इकडे पहिल्यांदा बघितले की काम कुठेतरी चालू आहे. हे लवकरात लवकर काम पूर्ण होईल अशी आशा आहे. इकडे आता साईडला फिलिंग वगैरे करून ठेवलं आहे. हा आहे आपला जुना मुंबई गोवा हायवेच.
पण इकडे देखील माझ्या मते होईल मोस्टली काम पूर्ण. मध्ये मध्ये थोडासा रस्ता भरपूरच खराब आहे, पण आता काय करणार, रोडचं काम चालू असल्यामुळे आपण काही बोलू पण शकत नाही आहोत. आणि काही काही ठिकाणी असे जरा कॉन्क्रीटचे रस्ते आले ना की थोडं जरा बरं वाटतं गाडी चालवायला. पण या डायव्हर्जनमुळे तर भरपूर कंटाळा येतो. अजून आता किती वर्ष हा त्रास सहन करावा लागणार आहे काही आयडिया नाही आहे. इकडे पाईप्स वगैरे देखील आणून ठेवलेत, कारण मागे जी रिटेनिंग वॉल वगैरे होती त्या ठिकाणाहून पाणी वगैरे पास होण्यासाठी लागणार आहेत. कारण हा घाट पोर्शन असल्यामुळे डोंगर उतारावरून येणारं पाणी हे भरपूर असतं आणि त्यामुळे आपला रोड डॅमेज होऊ शकतो, वाहून वगैरे जाऊ शकतो. पण काय म्हणायला गेलात तरी कॉन्क्रीटचा जो हा रस्ता बनवलेला आहे ना त्याला असा प्रॉपर लेवलिंग असं वाटत नाही, कारण भरपूर व्हायब्रेट होते गाडी. एकदम अशी स्क्रीनवर तुम्ही बघू शकत असाल की पूर्ण ब्लरी असे फुटेज येतात. आणि ह्या डोंगरामध्ये तर हे आता खोदाईचं वगैरे काम चालू आहे, तर हे तर रिस्की आहे. यांना भरपूर मेंटेनन्स असणार आहे कदाचित. पहिला इथे पोकलँड बघितला मुंबई गोवा हायवेवर जिथे काम करतो आहे, नाहीतर सगळीकडे थांबलेच होते. हा बाजूने गेला तो ग्रेडर होता, त्याने लेवलिंग करतात. लवकरात लवकर होऊन दे हा काम पूर्ण. आणि शक्यतो मेन म्हणजे कशिडी घाट चालू होऊन देत, कारण कशिडी घाटाच्या बोगद्यामधून जाण्याची काय मजा वेगळीच असणार आहे. आपला मुंबई गोवा हायवेवरील पहिला बोगदा. आपण पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेने वगैरे प्रवास केला असेल, पुणे बेंगलोरने, तर तिकडे बोगदे लागतात. पण मुंबई गोवा हायवेची जी खासियत होती ती या घाटांमुळे होती. कशिडी घाट, परशुराम घाट, भोसते घाट, तर ह्या सर्व घाटांमुळेच अशी मुंबई गोवा हायवेची एक ओळख होती. प्रत्येक टप्पे असायचे. तर आता त्याच्यातून एक महत्त्वाचा टप्पा हा कट होणार आहे. लवकरात लवकर आपला कशिडी बोगदा कार्यान्वित होईल अशी आशा आहे, कारण त्यांच्या सर्व्हिस रोडचं वगैरे म्हणजे त्यांना जे जाणारे कनेक्टिव्हिटी असणार आहे रोडची, तर त्यांचं काम देखील फुल फोर्समध्ये चालू आहे. तर इकडे मागे म्हणजे आता पुढे हा जो पोर्शन आहे वाइंडिंगचा हा संपल्यानंतर आपल्याला कशिडी घाटातील जो बोगद्याकडे जाणारा रस्ता आहे तो इथे पुढे असणार आहे. आणि मेन कशिडी घाट आपला आहे त्या कंडिशनमध्येच राहणार आहे. इमर्जन्सी केसमध्ये बोगद्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर त्याच्यासाठी माझ्या मते घाटाचा पोर्शन असाच ठेवतील. तर आता बघूया पुढे काय परिस्थिती होणार आहे ती. इकडे समोर बघा, हा मला वाटतं पावसात पूर्ण ही माती खाली आली आहे. बेकार परिस्थिती. तर अशी देखील आपल्याला भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतात, कारण आता सिंधुदुर्गमध्ये देखील बहुतेक ठिकाणी असं झालं की रोडचं काम पूर्ण झालं, पण हे जे साईड्सच्या डोंगरांच्या जरडी होत्या त्या पावसामध्ये कोसळायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे बहुतेक वेळा लेन वगैरे बंद असायचे. त्याच्यानंतर इकडे आता तुम्ही बाजूलाच बघताय की हा भाग पूर्ण फिलिंग केलेला आहे. डोंगर उताराचा जो भाग आहे त्या ठिकाणी रिटेनिंग वॉल बांधून त्याच्यावर भराव टाकून रस्ता बनवत आहेत. तर तशा भराव केलेल्या रस्त्याची देखील आपण गॅरंटी देऊ शकत नाही, कारण कणकवलीमध्ये देखील मेन सिटीमध्ये जो ब्रिज होता त्याच्या दोन्ही बाजूला भराव केलेला होता, तो देखील खचलेला. तर अशा समस्या आहेत ज्या आपल्याला भविष्यात येणार आहेत. त्यामुळे मुंबई गोवा हायवे जरी पूर्ण झाला तरी देखील माझ्या मते 4 ते 5 वर्ष ही अशी कामं चालू राहणार आहेत. रिटेनिंग वॉल, त्याच्यानंतर जिकडे कुठे रोड खचेल त्या ठिकाणचं रिपेअर, तर तो देखील आपल्याला एक त्रास सहन करावा लागेल. आता भविष्यात बघूया कधी मुंबई गोवा हायवे आपला पूर्ण होतो आहे. आणि हे असे टर्न्स वगैरे आहेत तर हे काही ठिकाणी मिनिमाइज केले आहेत, पण अजून काही ठिकाणी करण्याची गरज होती. उदाहरणार्थ भोसते घाट. जर तुम्ही आमच्या मागच्या सिरीजमधला भोसते घाटचा व्हिडिओ बघितला असेल तर त्या ठिकाणचा जो एक मेजर टर्न होता तो जैसे तेच ठेवण्यात आलेला आहे. तर तिकडे देखील हे मोठे ट्रेलर्स वगैरे ट्रकवाले यांचा भरपूर प्रॉब्लेम होतो. तर मंडळी, अनुसया हॉटेलमध्ये आम्ही एक हॉल्ट घेतलेला. कशिडी घाट क्रॉस करून आलो आणि आत्ता इथून जवळच आहे खेड. तर घाटाच्या परिस्थितीचा व्हिडिओ आपण नेक्स्ट पार्टमध्ये, आता पुढचा जो आपला भाग येणार आहे 2 दिवसांनी, त्याच्यामध्ये आपण कशिडी घाटाचे पूर्ण अपडेट्स आणि कशिडी घाटाच्या टनेल्सचे अपडेट आपण देणार आहोत. इकडे देखील आपल्याला कोकण रेल्वेचा ब्रिज क्रॉस करता आहे. भरपूर मजा वाटतं ही ब्रिज बघायला, आणि त्याच्यावरून ट्रेन जात असली तर अजून मजा.
तर आता इथून हा रस्ता पूर्ण झालेला आहे, म्हणजे याच्या दोन्ही लेन चालू आहेत मस्त ओके. त्यामुळे बरं वाटतंय. असाच मुंबई गोवा हायवे होऊन देत लवकरात लवकर, म्हणजे भरपूर जणांचा त्रास वाचेल. सध्या तरी अशी परिस्थिती आहे की मुंबई गोवा हायवेने यायचं म्हटल्यावर डोक्यावर आठ्या पडतात, कारण आपल्या शरीराची वाट लागते ती लागते, पण त्याचबरोबर गाडीचे देखील पूर्ण टाके डिले होतात. आणि त्याच्यानंतर आपला ट्रान्सपोर्टेशनवर खर्च होतो तो वेगळा, म्हणजे आपल्याला ॲव्हरेज टाईम पकडता येत नाही, स्पीड पकडता येत नाही. त्यामुळे डिझेल पेट्रोल यांच्यावर जास्तचा खर्च होतो तो वेगळा. त्यामुळे जे सिंधुदुर्ग रत्नागिरी जाणारी जे पूर्ण ट्रॅव्हलर्स असतात ते पूर्ण पुणे बेंगलोर हायवे सजेस्ट करतात. त्याचं कारण एक की टोलला 500-1000 रुपये गेले तरी चालतील, पण सिर सलामत तो पगडी 50 अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे की आपण व्यवस्थित असलो तर आपण पुढचा प्रवास करणार. तर त्यामुळे पुणे बेंगलोरने बेस्ट आहे सध्या तरी. पण ज्यावेळी हा आपला मुंबई गोवा हायवे पूर्ण होईल त्यावेळी तर आपल्याला किलोमीटर्स देखील कमी पडणार, प्लस टाईम देखील वाचेल. आणि आता टोल किती असणार आहे त्याच्याबद्दल काय आयडिया नाही आहे, तर तो एक महत्त्वाचा असेल विषय, कारण या ठिकाणी भरपूर मेंटेनन्सचं काम निघतं. म्हणजे काका बोललेले मागच्या व्हिडिओमध्येच की मुंबई गोवा हायवेला कदाचित टोल जास्त असू शकतो, कारण मेंटेनन्स खर्च भरपूर आहे. दरडी कोसळणार, रोडचे देखील जी परिस्थिती असणार आहे, भराई वगैरे केलेलं आहे, कारण आपल्याकडची माती देखील अशी हार्ड मुरुम टाईपमध्ये नाही आहे, थोडीशी क्ले सॉईल आहे. त्याच्यामुळे पाणी जसं जसं सिपेज होतं किंवा जास्त पाणी येतं तर त्यावेळी ती माती वगैरे वाहून जाते. निवसरची तुम्ही परिस्थिती बघितलीच असणार की निवसरला प्रत्येक वेळी हा प्रॉब्लेम असतो, कारण आपली कोकणातली जी जमीन आहे याच्या खालून अंडरग्राऊंडमध्ये झरे वगैरे वाहतात. त्याच्यानंतर त्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. वरची माती वगैरे असते ती पूर्ण ढासळते, कितीही तुम्ही कॉम्पॅक्शन करा. खास म्हणजे बाहेरच्या परदेशातून टीम आणलेला तरी देखील काय तसा उपयोग नाही आहे, त्याला फेस करावंच लागतं, कारण कोकणचा भागच पूर्ण असा आहे. भरपूर चॅलेंजेस असतात एखादं कन्स्ट्रक्शन वगैरे करायचं म्हटलं तर त्यामुळे आता रोड कंप्लीट झाल्यावर देखील बघूया कशी परिस्थिती असणार आहे ती. तर फायनली इथे थोडं जरा बरं वाटतं आहे, कारण एवढ्या वेळात महाडमध्ये जर थोडासा भाग सोडला ना तर बाकी रस्त्याची कंडिशन तर बेकार होती. आणि आता खेड टू चिपळूण आम्ही एकदम फास्ट आलो, जरा पोलादपूरमध्ये काम चालू होतं. आता आपण जस्ट 5 ते 10 मिनटामध्ये खेडमध्ये पोचू. तर खेडमध्ये काय परिस्थिती आहे ती देखील आपण बघूया, कारण लास्टच्या वेळी त्याच्या ब्रिजचं वगैरे काम चालू होतं भरणे नाक्यावर, तर ते देखील आपण बघूया. फायनली आपण खेडमध्ये पोचलो आहे आणि पाऊस देखील चालू झाला आहे. तर आता खेडमध्ये इथपर्यंत दोन्ही कॉन्क्रीट लिंकचं काम झालेलं आहे आणि इथे एंड होते. माझ्या मते खेडचा जो भरणे नाक्यावरचा ब्रिज असणार आहे तो इथे एंड होणार आहे, त्यामुळे याच्या पुढे काम केलेलं नाही आहे. पण हा जो सर्व्हिस रोड बनवला आहे याची परिस्थिती तर अतिशय डेंजरच आहे. आणि इकडे भरावाचं काम वगैरे देखील चालू आहे. आम्ही जानेवारीमध्ये ज्यावेळी मागच्या सिरीजमध्ये आलेलो तर त्यावेळी देखील सेम जैसे ते काम चालू होतं ब्रिजचं वगैरे, आणि काच देखील पावसामुळे ते अशी ब्लर होते, त्यामुळे चांगले फुटेज मिळत नाही. कोणतं आला आता खेड. चिपळूण म्हणजे अर्धी मुंबई येते ना, आता महाड म्हणजे अर्धी मुंबई होते. तिथपर्यंत जास्त वेळ जातो. महाडपर्यंत आता भारी वाटतं. इकडे बघा बाजूला पूर्ण म्हणजे जी बाजूची रोडच्या बाजूची घरं किंवा दुकानं वगैरे होती यांचा भाग पूर्ण कट केलेला आहे. आणि आता मला वाटतं हे थोडं नवीन कन्स्ट्रक्शन केलेलं असणार, नाही हे जुनंच कन्स्ट्रक्शन आहे, पण यांचा भाग वगैरे कट केलेला आहे, तर ते रिपीट वेगळं मागच्या साईडला बांधत आहे. आणि हा आहे भरणे नाका. भरणे नाक्यावर पिलर्सचं वगैरे काम झालं आहे. त्या साईडची देखील वॉल झाली नाही, अजून व्हायची आहे, कारण वरती स्टीलचे रॉड दिसत आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं अजून असणार आहे काम त्याचं. बाकी मागे देखील चालूच होतं सेम कंडिशन. आता अजून याच्यावर स्लॅब, गर्डर्स, बीम या सर्वांचं काम कधी पूर्ण होईल काही सांगू शकत नाही. पाऊस देखील भयंकर आहे पूर्ण, म्हणजे समोरचं काहीच कळत नाही. म्हणजे ॲक्च्युली
वायपर्सचं मला ड्रायव्हिंगला काय प्रॉब्लेम येत नाही, पण स्क्रीनवर पूर्ण पाणीच येते. आता आपण इथे पुढे एक नदीचा ब्रिज क्रॉस करून त्याच्यानंतर आपल्याला भोसते घाट लागेल. अरे बापरे, भरपूर बेकार परिस्थिती आहे स्क्रीनची. तर मंडळी, हा आमचा खेडचा भाग तुम्हाला कसा वाटला, महाड ते खेडचा, ते आम्हाला नक्की कळवा आणि आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.